नमस्कार. मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात माझ्या यूट्यूब चॅनलवरील मिरगेंची कविता. आज मी एक आपल्यासमोर चित्रकाव्य सादर करणार आहे. ज्या चित्रकाव्यामध्ये आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आपल्याला एक वाट दिसते, एक रस्ता दिसतोय आणि त्या रस्त्यानं दोन पुरुष आणि दोन महिला अत्यंत लगबगीनं आपल्या गावाकडे निघू लागलेत. थोडं पावसाळी वातावरण आहे. अशा चित्राकडे पाहून मला ही सुचलेली कविता, की अशीच वाट माझ्या बालपणी माझ्या गावात जायची आणि मी त्या वाटेनं कित्येकदा गेलो. ते किती सुंदर दिवस होते, सुंदर क्षण होते. या चित्राकडे पाहून मला ही आठवलेली कविता नक्कीच आपल्याला आवडेल असा विश्वास आहे. ऐकूया हरवलं गावपण या शीर्षकाची ही कविता. हरवलं गावपण. वाट वळणाची अशी माझ्या गावात जायची, गावातल्या प्रत्येकाची ख्याली खुशाली घ्यायची. वाट वळणाची अशी माझ्या गावात जायची, गावातल्या प्रत्येकाची ख्याली खुशाली घ्यायची. माझं इथेच संपलं निरागस बालपण, मला इथेच लागलं सार चांगलं वळण. होता प्रत्येका शेजारी भरवशाचा शेजार, होता प्रत्येका शेजारी भरवशाचा शेजार. एकमेकांना द्यायचा येळा काळाला आधार. वाट वळणाची अशी माझ्या गावात जायची, गावातल्या प्रत्येकाची ख्याली खुशाली घ्यायची. होती राहत गावात जीवाभावाची माणस, जणू कुटुंबासारखं गाव होत ते छानस. नसे कुणाच्या मनात मतलबाचा व्यापार, सांज सकाळी देवाचा गजब जायचा पार. वाट वळणाची अशी माझ्या गावात जायची, गावातल्या प्रत्येकाची ख्याली खुशाली घ्यायची. हळूहळू शहराचं वार गावाला लागल, नको नको ते व्यसन भावा भावाला लागल. हळूहळू शहराचं वार गावाला लागल, नको नको ते व्यसन भावा भावाला लागल. घरातच सुरू झाला एक जीव घेणा डाव, घरातच सुरू झाला एक जीव घेणा डाव. बाहेरच्या पुढाऱ्यांनी सारा नासविला गाव. वाट वळणाची अशी माझ्या गावात जायची, गावातल्या प्रत्येकाची ख्याली खुशाली घ्यायची. आता कोर्ट कचेरीचा गल्ली गल्लीत तारखा, इथे प्रत्येक नात्याला झाला माणूस पारखा. सार फुटलं वळण हल्ली दारूच्या नशेत, सार फुटलं वळण कुणी भेईना पापाला. हल्ली दारूच्या नशेत पोर मारिती बापाला. वाट वळणाची अशी माझ्या गावात जायची, गावातल्या प्रत्येकाची ख्याली खुशाली घ्यायची. आणि या शेवटच्या ओळी. जाता गावाकडं कधी येते जुनी आठवण, भोळ्या भाबड्या गावाचं हरपल गाव पण. जाता गावाकडं कधी येते जुनी आठवण, भोळ्या भाबड्या गावाचं हरवल गाव पण. वाट वळणाची अशी माझ्या गावात जायची, गावातल्या प्रत्येकाची ख्याली खुशाली घ्यायची, गावातल्या प्रत्येकाची ख्याली खुशाली घ्यायची. धन्यवाद. आपल्याला ही कविता नक्कीच आवडली असेल
असा मला विश्वास वाटतो. आपण या कवितेला आणि माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जास्तीत जास्त ही विनंती.